हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा लेव्हल 2 चा वर्ग आहे हा, ज्यामध्ये आपण भगवद्गीतेचा अध्याय 13वा क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग किंवा ज्याचं नाव प्रकृती पुरुष आणि चेतना असंही आहे, तर त्याचं अध्ययन आजपासून आपण सुरू करतोय. तर आपण प्रथम मंगलाचरण म्हणूया आणि मग वर्गाची सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना. तर सर्वात प्रथम आपण इस्कॉनचे संस्थापक आचार्य कृष्ण कृपामूर्ती भक्तिवेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली आणि त्यांच्या या सरळ भाषेमुळे भाषेची सुगमता हे श्रीला प्रभुपाद यांचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळेच हे ज्ञान आपण ग्रहण करू शकलो। त्यांची सर्व पुस्तकं त्यांनी लिहिलेले जे ग्रंथ आहेत ना, ते आवर्जून म्हणजे आपल्याला वाचल्यावरती समजतं की म्हणजे एखादा गहन विषय किती साध्या सोप्या शब्दामध्ये मांडण्याचं कौशल्य श्रीला प्रभुपाद यांच्याकडे होतं। त्यानंतर श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामनिष्ठदास प्रभूजी यांनाही सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्यासाठी बनवला, झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकत आहोत। अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकांचा सखोल अर्थ समजावून सांगितला। तसेच माझ्या कोहोस्ट मिनल माताजी, त्यांनाही सादर प्रणाम, उपस्थित सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत। तर आता आपण आजपासून 13वा अध्याय सुरू करतोय, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग किंवा प्रकृती पुरुष आणि चेतना असंही या अध्यायाचं नाव आहे। तर भक्तियोग आपण संपवलेला आहे। भक्तियोग आपल्याला माहिती आहे की हा ज्ञानयोग म्हणजे हे 13 ते 18 अध्याय आणि आधी सुरुवातीला जो आपण बघितला 1 ते 6 अध्याय तो होता कर्मयोग आणि ह्या दोन्हीच्या मध्ये हा भक्तियोग जपून ठेवलेला आहे। जसं आपण म्हणतो की आपल्याकडे एखादा मौल्यवान दागिना असेल किंवा हिरा असेल, तो आपण कसा जपून ठेवतो एखाद्या बॉक्समध्ये आणि काही खास लोकांनाच तो दाखवतो, तसंच भगवंतांनी हा भक्तियोग जो अत्यंत महत्वपूर्ण असा आहे हा अर्जुनाला त्याचं ज्ञान दिलं। आणि या भक्तियोगामध्ये जे आपण अध्याय बघितले यामध्ये कृष्णांनी त्यांच्या विभूतींच्या बद्दल सांगितलं, तसंच त्यांनी ब्रह्मांडाची उत्पत्ती ते कशी करतात याबद्दल सांगितलं। चतुर्श्लोकी गीता पाहिली, त्यातून आपण जाणून घेतलं की ते कसे श्रेष्ठतम आहेत, सर्व गोष्टींचं सार आहेत आणि त्यांच्या भक्तीमध्ये जोडून घेणं हा सर्वश्रेष्ठ मार्ग आहे। आता 12व्या अध्यायामध्ये अर्जुनाने प्रश्न विचारला होता की जो ज्ञानी असतो आणि निराकाराची उपासना करतो आणि जो भक्त असतो जो साकार रूपाची उपासना करतो, यामध्ये श्रेष्ठ कोण आहे, त्यावर उत्तर देताना कृष्ण म्हणाले की साकार रूपाच्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होणं हा मार्ग श्रेष्ठ आहे। आता जो निराकाराची उपासना करतो, कृष्ण म्हणतात तोही माझ्याकडे येतो पण अनेक जन्मानंतर माझ्याकडे येऊन पोचतो। आता भक्तियोगाचा जो अंतिम संदेश आहे तो आपण जाणून घेतला की भक्ती मार्ग हा सर्वश्रेष्ठ आहे। म्हणजे आता हे कृष्णांनी सांगून टाकल्यानंतर भगवद्गीतेचा उपदेश खरं तर इथे संपायला हवा होता। मग आता यापुढे काय सांगायचं राहिलंय, तर सगळं तर सांगितलं, भक्ती मार्ग कसा श्रेष्ठ आहे ते सांगितलं आणि या भक्ती मार्गामध्ये जोडून घेण्यासाठी, भक्ती मार्गाचं आचरण करण्यासाठी
ज्याला ज्या श्लोकाला आपण भगवद्गीतेचं सार म्हणतो, 9व्या अध्यायातला 34वा श्लोक, मन्मना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्करू मामे वैश्यसी युक्तैव आत्मानाम मत परायण. म्हणजे कृष्ण म्हणतात, अर्जुना, तुझ्या मनात सदैव माझं चिंतन कर, माझा भक्त हो, माझं पूजन कर आणि मला नमस्कार कर, आणि हे केल्याने निश्चितपणे तू मला प्राप्त करू शकशील. आता हे कृष्णाने अर्जुनाला सांगून झालं. मग आता हे 13 ते 18 अध्याय यामध्ये कशाबद्दलचं ज्ञान दिलेलं आहे ते आपण आता जाणून घेऊया. आता 13 ते 18 हे अध्याय ना ज्ञान योगाचे अध्याय आहेत. ज्ञानाच्या द्वारे कृष्णांच्या बरोबर जोडून घ्यायचे. आता हा 12वा अध्याय जो आपण बघितला त्याच्यामध्ये एक श्लोक होता बघा, 7वा श्लोक, जो खूप महत्वाचा आहे. तेषाम अहम समुद्धरता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरत पार्थ मय्या वेशित चेतसा. काय म्हणतात कृष्ण इथे, की माझ्या ठाई अर्जुना मन स्थिर करून भक्तिमय सेवेमध्ये जे संलग्न होतात, जे माझेच ध्यान करतात, त्यांचा मी जन्म मृत्यूरूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. म्हणजे साक्षात पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांनी जीवाला दिलेलं हे आश्वासन आहे, वचन आहे. पण आता आपण बद्ध जीव आहोत. भगवंतांच्या वाणीवरती विश्वास न ठेवता, त्यांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न न होता आपण भौतिकाकडेच आपलं आकर्षण असतं. कृष्णांनी सांगितलं, कृष्णांनी तर हा उपदेश आपल्याला दिला, पण तरीही आपण इथे दुर्लक्ष करतो असं म्हणूया, आणि पूर्णपणे भक्तीमध्ये संलग्न होत नाही. थोड्या प्रमाणात आपण भक्ती करतो, परत भौतिकाकडे वळतो, इंद्रिय तृप्तीकडे आकर्षित होतो, परत आपण भक्तीकडे काही पावलं उचलतो, परत भौतिकाकडे आकर्षित होतो. म्हणजे 2 पावलं पुढे 1 पाऊल मागे असं आपलं सुरू राहतं. आता अशा प्रकारे आपली जर का वाटचाल आपण सुरू ठेवली तर आपण या जन्मात काही किंवा पुढच्या अनेक जन्म कृष्णांपर्यंत पोहोचणं अवघड आहे. पूर्ण शक्तीने एकाच दिशेने जेव्हा आपण आपले प्रयत्न करतो ध्येय गाठण्याचे, तेव्हा मात्र ते ध्येय पटकन गाठता येतं. तर इथे आता या 13 ते 18 हे जे अध्याय आहेत यामध्ये जे ज्ञान आहे ते कशाबद्दलचं ज्ञान आहे, तर आपण आता जे जाणून घेतलं, या भौतिक जगामध्ये आपण आहोत म्हणजे भगवंतांची जी माया शक्ती आहे त्याने आपण बद्ध आहोत. आता ही जी माया शक्ती आहे ना, यापासूनच आपल्याला आपला बचाव करायचा आहे. तर जसं बघा, बाहेर गावातला कोणी व्यक्ती आता मुंबईमध्ये येतो आणि गर्दीच्या वेळेस त्याला लोकल ट्रेनने प्रवास करण्याची त्याच्यावर जर का वेळ आली, तर मुंबईत राहणारे त्याचे नातेवाईक त्याला काही सूचना देतात की या गर्दीचा फायदा घेणारे लोक असतात लोकल ट्रेनमध्ये, तर तू तुझी पैसे सांभाळ, मोबाईल सांभाळ, जे काही सामान बरोबर घेशील ते जरा सांभाळून ठेव. आता हे सगळं सूचना प्राप्त केल्यामुळे तो मनुष्य कसा सतर्क असतो, आपल्या सर्व वस्तू तो या प्रवासामध्ये जपतो. तसंच आता इथे कृष्ण या पुढच्या अध्यायामध्ये असं ज्ञान देतात ज्याद्वारे भौतिक जगच्या प्रभावाखाली आहे अशा मायाशक्तीपासून आपण आपलं रक्षण करू शकतो. ही मायाशक्ती आपल्या समोर अनेक प्रलोभनं ठेवते, समस्या उभ्या करते, आणि यांना योग्य रीतीने आपण पार करू शकलो नाही तर आपण शुद्ध भक्तीकडे आपली वाटचाल होणार नाही. जी स्थिती आपल्याला गाठायची आहे ना, शुद्ध भक्ताची स्थिती, ही आपण गाठू शकणार नाही. आता ज्या वेळेला ही स्थिती प्राप्त करू, ज्या मायेने दिलेली प्रलोभनं पार करून शुद्ध भक्ताची स्थिती जेव्हा आपण प्राप्त करू शकू, तर त्यावेळेला ही प्रलोभनं आपल्याला विचलित करू शकणार नाहीत, कारण आता आपण त्यांना पार केलेलं आहे, त्या स्थितीपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. पण आता तसं नाही. आता आपण भक्तीमध्ये सुरुवात केलेली आहे, नवसाधक असंच म्हटलं जातं आपल्याला. आपली श्रद्धा ही अजून या मार्गावरची कोमल श्रद्धा म्हटली जाते, आणि भरपूर अशुद्धता आपल्यामध्ये आहे. त्यामुळे मायाशक्ती या अशुद्धतामुळेच आपण मायेच्या प्रभावाला बळी पडतो. अनेक बाधा त्यामुळे या मार्गात आपल्याला येतात. दृढतेने आपण भक्ती करू शकत नाही, भक्तीमध्ये स्थिर होऊ शकत नाही. प्रयत्न केले भक्तीमधले तरी ते शिथिल होतात. म्हणजे नियम ठरवला जप करण्याचा तरी तो आपण पाळू शकत नाही. काही दिवसांनी तीव्रतेने ठरल्याप्रमाणे नियम जरी पाळला तरी मग परत भौतिकाकडे आकर्षित होतो. तर आता या 13 ते 18 या अध्यायामध्ये आपल्याला अशा महत्वपूर्ण गोष्टी कृष्ण सांगतील ज्याद्वारे या मायाशक्ती पासून आपला बचाव करून जे भक्तीचं बीज आपल्यामध्ये अंकुरित व्हायला पाहिजे, त्याची शीघ्रतेने वाढ व्हायला पाहिजे, हे आता साध्य होऊ शकेल. आता हृदयामध्ये हे जे आपल्या अनर्थ असतात किंवा अशुद्धता असतात
त्यांच्यामुळेच आपलं भौतिकाकडे आकर्षण असतं. आणि तशी तशी परिस्थिती समोर आली की ती प्रवृत्ती आपली वर येते. जसं आपण म्हणतो ना, उन्हाळ्यामध्ये मुंबई पुणे प्रवास आपण केला तर बघतो आपलं सह्याद्री पर्वत, तर तो कसा ओसाड दिसतो. पण पाऊस पडता क्षणी कसा तो सगळा भाग हिरवागार होऊन जातो, म्हणजे गवताचं बीज होतं आणि पावसाचं पाणी मिळताच आता गवत उगवलं. त्यामुळे स्वरूप बदललं. तसंच आहे, किंवा एखाद्या भांड्यामध्ये पाणी गढूळ पाणी आपण ठेवलं, ते थोड्या वेळ तसंच राहू दिलं तर त्यातली माती किंवा अशुद्धता बघा खाली बसते. पण पाणी ढवळलं तर ते परत गढूळ होतं, म्हणजे अशुद्धता आहेतच त्याच्यामध्ये. तसंच जोपर्यंत आपल्यामध्ये अशुद्धता आहे तोपर्यंत या मायाशक्तीचा प्रभाव आपल्यावर पडत राहतो. या मायेच्या झगमगाटाकडे आपण आकर्षित होतो. आणि त्यासाठीच आता हे पुढील अध्यायामध्ये मायेचं स्वरूप कसं आहे, आपल्यावर ही माया कसा प्रभाव टाकते, आपण कसे प्रभावित होतो आणि यातून आपलं रक्षण आपण कसं करणार, याबद्दलचा आपण ज्ञान घेणार आहोत. आता ह्या ज्या अशुद्धता आहेत बघा, काम, क्रोध, लोभ, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, या दूर करण्यासाठी या जन्मात भगवंतांच्या बरोबर ज्याने जोडून घेतलं, म्हणजे पाया घातला त्याने, तर या भक्कम पायावरती भक्तीच्या साह्याने तो मोठी इमारत बांधू शकेल, मोठं घर बांधू शकेल आपलं. भगवंत म्हणतात ना, नमे भक्त्या प्रणश्यती, माझ्या भक्ताचा कधीही पतन होत नाही. तर बघा, आता कुठल्याही बिल्डिंग मध्ये जेव्हा आपण जातो, बिल्डिंग चढण्यासाठी जिना पण असतो आणि लिफ्ट पण असते, शेजारी शेजारीच असतात ते. दोघांचाही उपयोग एकाच हेतूने केला जातो बिल्डिंग मध्ये वरती जाण्यासाठी. पण जिना कसा आहे, समोरच आपल्याला दिसतो. आणि लिफ्टचा दरवाजा मात्र बंद असतो, तो उघडावा लागतो, प्रवेश करावा लागतो त्याच्यामध्ये. दरवाजा उघडला, आत गेलो लिफ्ट मध्ये, बटन दाबलं की ती क्षणार्धात आपल्याला ज्या मजल्यावर घेऊन जायचं तिथे ती पोहोचवते लिफ्ट. तर हा भक्ती मार्ग हा असा आहे. पटकन आपल्याला दिसत नाही, गुरूंचा आश्रय घ्यावा लागतो, आपला अहंकार सोडावा लागतो, विनम्र होऊन गुरूंची शरणागती घेतली की मग या मार्गाची दिशा आपल्याला देतात. आता लिफ्टने चढताना आपल्याला काही दमायला होत नाही, पण जिना चढत जाऊ तर थकून जाऊ, दमायला होईल. तशीच भगवंतांची या शुद्ध भक्ताची कृपा आपल्याला जेव्हा प्राप्त होते, तेव्हा त्या कृपेनेच आपण या भवसागराला तरून जाऊ शकतो आणि भगवत धामाकडे पोचू शकतो. तर कृष्ण भक्ती ही कशी नित्य झाली पाहिजे, हे जे प्रयत्न आहेत कृष्ण भावनेचे, त्या मायेच्या प्रभावातून बचाव होण्यासाठी, तर ही नित्य संलग्नता आपली भक्तीमध्ये असायला हवी. आपण म्हणतो ना, कृष्ण भावना हा असा विषय नाही की जो कधीतरी म्हणजे अभ्यास करायचा. नित्य अभ्यासला गेला पाहिजे, नित्यम भागवत सेवया असंच म्हटलं जातं. तर एकदा वाचून समजली गीता असं होत नाही, खूप सखोल अभ्यास आहे, मनन आहे, त्याच्यावर चिंतन केलं पाहिजे. आणि भौतिक जगात मात्र आपण जे शाळा कॉलेजमध्ये अभ्यास करतो तसा हा विषय नाही. आता आपल्यापैकी सर्वजण पदवीधर असतील किंवा उच्च पदवीधर असतील, आपण महाविद्यालयात गेलो, युनिव्हर्सिटीमध्ये गेलो, तिथून ही पदवी घेतली, तो अभ्यासक्रम पूर्ण केला. आता आपल्यापैकी कोणाला असं वाटतं का परत जाऊन त्या वर्गाला बसावं शिकण्यासाठी? तर नाही, पदवी प्राप्त झाली म्हणजे तो विषय समजला असंच म्हणजे मानलं जातं. पण भगवद्गीता, श्रीमद भागवतम हे जे कृष्ण भावनेचं ज्ञान आहे, हे आध्यात्मिक ज्ञान आहे. सतत जन्मजन्मांतर याचा अभ्यास करावा असा हा विषय आहे. तसंच आता आपला जसा अभ्यासक्रम आहे, तुम्ही L1 पूर्ण केलं, आता L2 आपला पूर्ण होईल. तर इथे हे सर्टिफिकेट प्राप्त झालं म्हणून न थांबता हे आपल्याला संलग्नता कृष्ण भावनेशी राहिली पाहिजे, हा आपला प्रयत्न असला पाहिजे. आता जे प्रथमच भगवद्गीतेच्या संपर्कात येत आहेत त्यांना वाटेल की हा केवढा मोठा ग्रंथ आहे, 700 श्लोक आहे, त्याचा अर्थ मला समजेल की नाही. तर त्या सगळ्यांच्यासाठी बघा, आपल्याला म्हणजे एक म्हणतो ना आपण, अनुभवाचे बोल जे आतापर्यंत 2-3 वर्ष जोडून घेतलेलं आहे, ते सगळे तुम्हाला सांगू शकतील की कृष्ण भावनेशी जोडण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न असला पाहिजे. पुढे काय होणार हे आपण भगवंतांवर सोडलं पाहिजे. कृष्णांची कृपा निश्चित आहे म्हणूनच आपण सर्वजण वर्गाला येऊ शकतो. भौतिक जगामध्ये आपल्याला ही मायाशक्तीमुळे अनेक अडीअडचणी येत असतात, या सगळ्यांकडे दुर्लक्ष करून तास दीड तास आपण या वर्गाला येतो, भगवद्गीता समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, तर हे कृष्ण कृपेशिवाय शक्य नाही. आणि जसं आपण भक्तियोगामध्ये शिकून घेतलं की कृष्णच या दुःखालयम अशाश्वतम मधून, म्हणजे भौतिक जगाचं वर्णन हे असं केलेलं आहे, तर या जगामधून आपली सुटका करून घ्यावी म्हणून अर्जुनाला माध्यम करून हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवतात.
आणि हा जो श्लोक आत्ता आपण संदर्भ घेतला, जो तेषाम अहम समुद्धरता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्या वेशित चेतसा, म्हणजे मृत्यूरूपी संसार सागरातून मी तुझी सुटका करेन, मला शरण ये, हे कृष्ण सांगतात. मग आता कृष्णांची कृपा आणि आपल्या प्रयत्नांची जोड मिळाली तर कृष्ण निश्चितपणे आपला पुढचा मार्ग सुकर करतील. तर हे सर्टिफिकेट प्राप्त करणं हा दी एंड नाहीये, हा दी बिगिनिंग आहे, सुरुवात आहे ही. तर भौतिक जगाला मागे टाकून कृष्णांकडे जायला उचललेलं पहिलं पाऊल असं म्हणूया आपण. आणि असंच एक एक पाऊल आता आपल्याला पुढे जात राहायचंय, रोज थोडं थोडं आपल्या आध्यात्मिक बचत खात्यामध्ये जमा करत राहायचंय. आणि भक्ती मार्गात आपल्याला आपल्या प्रयत्नांना महत्व असतं. परिणाम काय आहेत हे कृष्ण आपल्याला देणार आहेत. म्हणजे कृष्ण हेच बघतात की अडचणी आहेत, पण हा भक्त प्रामाणिक प्रयत्न करतोय माझ्याकडे येण्याचा, एक एक पाऊल उचलतोय, ही गोष्ट कृष्णांना खूप आनंद देते. आणि असा भक्त कृष्णांना स्वतःकडे आकर्षित करतो. 12व्या अध्यायातला जो शेवटचा श्लोक होता बघा, श्रद्धा नामत परमा भक्तास्ते अतीव मे प्रिया, म्हणजे कृष्ण म्हणतात असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हा, तर हे सर्व आपले अभ्यासक्रम बघा निशुल्क असतात. लेव्हल 1 लेव्हल 2 आपण कितीही वेळा रिपीट करू शकतो. आणि या वर्गाला येऊन शिकत असताना आपला गृहपाठ आपल्याला नेहमी लक्षात ठेवला पाहिजे, जो श्रीला प्रभुपाद ज्याच्यावर खूप भर देतात की हरे कृष्ण महामंत्राचा जप, संकीर्तन हे आपल्याला रोज केलं पाहिजे. जसा एखाद्या विद्यार्थ्याला शिक्षक सांगतात की गृहपाठ हा करून यायलाच पाहिजे, तसा हा आपला गृहपाठ आहे. तर आता आपण आजच्या अध्यायाकडे वळूया. मिनल माताजी आहेत ना? हो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वाचता पहिला श्लोक. हो वाचते. आज पहिला तर हे आहे, ओम श्री परमात्मने नमः. अध्याय 13वा. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, प्रकृती पुरुष आणि चेतना. अर्जुन उवाच, प्रकृतिं पुरुषं चैव क्षेत्रं क्षेत्रज्ञमेव च एतद्वेतुमिच्छामि ज्ञानं ज्ञेय च केशव. श्री भगवान उवाच, इदं शरीरं कौन्तेय क्षेत्रमित्यभिधीयते एतद्यो वेत्ति तं प्राहुः क्षेत्रज्ञ इति तद्विदः. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, मला प्रकृती, पुरुष, क्षेत्र, क्षेत्रज्ञ आणि ज्ञान तथा ज्ञेय याविषयी जाणून घ्यावयाची इच्छा आहे. श्री भगवान म्हणाले, हे कौंतेया, या शरीराला क्षेत्र म्हटले जाते आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा जो अध्याय आपण शिकतो आहे, 13वा अध्याय, त्याच्यामध्ये 6 गोष्टींबद्दल आपण शिकतोय. इथे पहिल्या श्लोकामध्ये अर्जुनाची जिज्ञासा आहे बघा, मला प्रकृती, पुरुष, क्षेत्र, क्षेत्रज्ञ आणि ज्ञान तथा ज्ञेय याविषयी जाणून घेण्याची इच्छा आहे. तर यावरती आधारित हा सगळा अध्याय आहे. कृष्णांनी उत्तरं दिलेली आहेत. त्यापैकी प्रकृती आणि पुरुष याबद्दलचं ज्ञान पुढच्या अध्यायामध्ये, प्रकृतीबद्दलचं ज्ञान 14व्या अध्यायात आहे, पुरुष बद्दलचं ज्ञान आपल्याला 15व्या अध्यायात दिलेलं आहे. आणि क्षेत्र, क्षेत्रज्ञ, ज्ञान तथा ज्ञेय याविषयीचं जे ज्ञान आहे ते आता या अध्यायामध्ये आपल्याला मिळतं. तर इथे कृष्ण सांगतात की कौंतेया, या शरीराला क्षेत्र म्हटलं जातं. आता हे जे अर्जुनाचे प्रश्न आहेत त्यावरती अनुसार कृष्णांनी हे उत्तर दिलेलं आहे की क्षेत्र म्हणजे तर आपलं शरीर, ज्यामध्ये हा आपला आत्मा स्थित आहे. म्हणजे आपण म्हणतो ना कार्यक्षेत्र, कार्यक्षेत्र म्हणजे काय, शरीराच्या द्वारे आपण कार्य करतो. तर त्यामुळे क्षेत्र म्हणजे आपलं शरीर. जसं आता एखादा माळी असेल तर बाग हे त्याचं कार्यक्षेत्र आहे, तिथे तो वेगळी वेगळी कामं करतो. त्या बागेमध्ये रोपं लावेल, त्यांना पाणी देईल, खत घालेल. तसंच आपल्या आत्म्यासाठी शरीर हे कार्यक्षेत्र आहे त्याचं. मग या शरीराचा जन्म प्रत्येकाचा वेगवेगळ्या कुटुंबात झालेला असतो, वेगवेगळ्या शहरात, वेगवेगळ्या परिस्थितीत झालेला आहे. आणि या शरीरामध्ये इच्छा आहे, द्वेष आहे, आसक्ती आहे. त्यामुळे वेगवेगळी कार्य करताना शरीराने आपण सुख दुःख भोगतो आहे. आता हे झालं क्षेत्राबद्दल.
आता क्षेत्रज्ञ, आता तुम्ही सर्वांनी बघा सर्वज्ञ हा शब्द ऐकला असेल. सर्वज्ञ हा शब्द आपण भगवंतांच्यासाठी वापरतो. सर्वज्ञ म्हणजे काय? सर्व काही जाणणारे. तसंच क्षेत्रज्ञ म्हणजे क्षेत्राबद्दल जो सर्व काही जाणतो, क्षेत्राला जाणणारा हा क्षेत्रज्ञ असतो. आता या क्षेत्राला जाणणारे, आपल्या शरीराला जाणणारे दोन क्षेत्रज्ञ असतात. पहिला म्हणजे आपला आत्मा आणि दुसरा म्हणजे परमात्मा. आता हे जरा समजून घेऊया की हा आत्मा आणि परमात्मा कसे वेगळे आहेत, त्यांच्यामध्ये काय भेद आहे. आता समजा एखादा राजा आहे आणि त्याने त्याच्या राज्यातील सर्वांना जमिनीचा एक एक तुकडा दिला आणि त्यांना सांगितलं की या जमिनीच्या तुकड्यावर आता तुम्ही शेती करा, तुम्ही धान्य उगवा. खरं तर सर्व जमीन ह्या राजाच्याच मालकीची आहे, पण एक एक तुकडा त्याने प्रत्येकाला दिलेला आहे. मूळ स्वामी राजा आहे आणि राज्यातील इतर सर्व आता हे त्या जमिनीच्या तुकड्याचे दुय्यम स्वामी झालेत. तसंच भगवंतांनी एक शरीर आपल्याला दिलंय ज्यामध्ये हा आत्मा स्थित आहे आणि प्रत्येक शरीरात भगवंत पण स्थित आहेत आत्म्याच्या बरोबर परमात्मा म्हणून. म्हणजे क्षेत्राला जाणणारे दोन क्षेत्रज्ञ असतात, एक आत्मा आणि दुसरा परमात्मा. शरीरात आपला आत्मा हा वास करतो आणि परमात्मा पण वास करतो. पण मग या दोघांमध्ये फरक काय आहे? तर कृष्ण म्हणतात की परमात्मा म्हणून मी सर्व शरीरांमध्ये वास करतो, पण आत्म्याचं कार्यक्षेत्र हे त्या शरीरापुरतं मर्यादित असतं. त्यामुळे आत्म्याची जाणीव त्या शरीरापुरती असते ज्या शरीरात तो स्थित आहे. जसं आता मुंगी चावली आपल्याला किंवा आपलं डोकं दुखत असेल तर ह्याची जाणीव ही त्या शरीरापुरती, माझ्या शरीरापुरती ती मर्यादित आहे. माझ्या शेजारी तुम्ही बसला असाल तर ही जाणीव तुम्हाला होणार नाही. पण भगवंत कसे आहेत? परमात्मा म्हणून सर्व क्षेत्रामध्ये, सर्व शरीरामध्ये ते विराजमान आहेत. सर्व क्षेत्रेषु भारत असं कृष्ण म्हणतात. तर त्यामुळे त्यांना मात्र सर्व गोष्टी ते जाणतात, सर्व क्षेत्रांबद्दल ते जाणतात. आता या श्लोकामध्ये आपण क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ बद्दल जाणून घेतलं. आता पुढचा श्लोक बघू आपण. हरे कृष्ण. रस्त्यावरचा आवाज येत होता म्हणून मी म्यूट केलं होतं, हा काढलं. हा. हा. हो. हरे कृष्ण. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत, क्षेत्र क्षेत्रज्ञयोर्ज्ञानै यत्तत् ज्ञानं मतं मम. हे भारत, सर्व शरीरांमधील क्षेत्रज्ञ सुद्धा मीच असल्याचे तू जाण, आणि हे शरीर तथा त्याचा क्षेत्रज्ञ जाणणे म्हणजे ज्ञान होय, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे या श्लोकामध्ये कृष्ण ज्ञानम बद्दल सांगतात. ज्ञान म्हणजे काय? तर क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यामधला फरक जाणणे म्हणजे ज्ञान आहे. आता या अध्यायाला जसं म्हटलं की प्रकृती, पुरुष आणि चेतना असंही नाव आहे. तर ही जी भौतिक प्रकृती आहे ही जड स्वरूपाची आहे. आपलं शरीर किंवा क्षेत्र हेही जड प्रकृतीचंच आहे. पण त्यातला स्थित जो क्षेत्रज्ञ आहे हा चेतन आहे. जसं आता गाडी आणि ड्रायव्हर हे उदाहरण आपण बघतो, तर गाडीचं स्वरूप जड स्वरूप आहे, पण गाडी चालवणारा ड्रायव्हर जो आहे तो चेतन आहे. तर पुरुष आणि क्षेत्रज्ञ हे दोन्ही चेतन आहेत. प्रकृती आणि क्षेत्र मात्र जड स्वरूपाचे आहे. आता या 13व्या अध्यायामध्ये अर्जुनाने विचारलेल्या प्रश्नाच्या अनुसार क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ बद्दलचं तसंच ज्ञान आणि ज्ञेय बद्दलचं ज्ञान आपण इथे या अध्यायामध्ये घेतोय. आणि पुढे मग प्रकृती आणि पुरुष बद्दलचं ज्ञान, तसंच या आपल्या चेतनेवरती कसा परिणाम होतो हे आता आपल्याला पुढे दैवी प्रकृती, आसुरी प्रकृती म्हणजे 16वा अध्याय त्याच्याबद्दल पण सांगितलेलं आहे. आता म्हणजे परमात्मा क्षेत्रज्ञ आहे आणि आपला आत्मा पण क्षेत्रज्ञ आहे. दोन्ही स्थित आहेत या क्षेत्रामध्ये म्हणजे शरीरामध्ये. आणि कृष्ण इथे सांगतात की मी सर्व क्षेत्रांचा ज्ञाता आहे. पण जो आता आत्मा आहे त्याला त्या शरीरात तो स्थित आहे त्या शरीराचंच ज्ञान आहे. त्याला इतर शरीरांच्या बद्दलचं ज्ञान असू शकत नाही. जसं आता एखादा शेतकरी असेल, त्याच्या शेतजमिनीबद्दल त्याला सर्व ज्ञान असेल की त्या शेतजमिनीच्या कुठल्या भागामध्ये त्याने कुठलं पीक उगवलेलं आहे, तर याची माहिती त्याला असेल. पण आजूबाजूची जी इतर शेतं आहेत त्याच्याबद्दलची माहिती त्याला असणार नाही. पण आता आकाशामध्ये स्थित जो सूर्य आहे त्याला मात्र सर्व शेतांबद्दलची माहिती आहे. जणू आता त्याची जाणीव या परमात्म्यासारखी आहे जो सर्व शरीरांच्या बद्दल जाणतो. त्यामुळे भगवंतांना सर्व शरीराचे परम अधिपती किंवा सर्व शरीरांचे स्वामी म्हटलं जातं. परम क्षेत्रज्ञ असं भगवंतांना म्हटलं जातं. आता दोन क्षेत्रज्ञांपैकी हा जो परमात्मा आहे ना तो अच्युत आहे, त्याचं कधीही पतन होत नाही, श्रेष्ठ आहे.
आणि आत्मा कसा आहे, च्युत आहे, पतनाधीन आहे, गौण आहे स्वरूपाचा. तर आत्म्याची भौतिक प्रकृतीवरती स्वामित्व गाजवण्याची इच्छा असते, म्हणजे भोग वृत्ती असते. त्यामुळेच आत्मा विविध शरीर धारण करतो. पण असं असलं तरी प्रत्येक शरीरामध्ये नियंता म्हणून भगवंत परमात्मा रूपाने उपस्थित असतातच. आणि हा परमात्मा म्हणजे क्षेत्र, म्हणजे आपलं शरीर आणि आत्मा या दोघांचाही नियंत्रक असतो, हे आपण या श्लोकावरून समजून घेतो. आता पुढचा बघू श्लोक आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तत्क्षेत्रं यच्च यादृक् यद्विकारी यतश्च यत् स च यो यत्प्रभावश्च तत्समासेन मे शृणु. आता कृपया माझ्याकडून क्षेत्र आणि त्याचे स्वरूप, त्याच्यामध्ये कोणते विकार होतात, त्याची निर्मिती केव्हा होते, त्याचा ज्ञाता कोण आहे आणि क्षेत्रज्ञाचा काय प्रभाव आहे, याचे संक्षिप्त वर्णन ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये पुढे काय सांगितलंय कृष्णांनी, की हे आपलं जे शरीर आहे म्हणजे क्षेत्र, याचं स्वरूप काय आहे, कुठल्या पदार्थांपासून हा आपलं शरीर तयार होतं, कोणाच्या नियंत्रणाखाली हे सर्व कार्य करतं, त्यात बदल कसे होतात, या देहाचं प्रयोजन काय आहे, आत्म्याचं ध्येय काय आहे, या सर्व गोष्टींचं ज्ञान मनुष्याला असलं पाहिजे. आता हे पुढचे काही जे श्लोक आहेत ना, हे याबद्दलची माहिती आपल्याला देतात. आणि कृष्ण म्हणतात की आत्मा परमात्मा यांचं आपापसातलं नातं काय आहे, आत्म्याची शक्ती काय आहे, परमात्म्याची शक्ती काय आहे, हे सर्व ज्ञान जीवाला असणं आवश्यक आहे. तर हे ज्ञान योग्य प्रकारे प्राप्त केल्यानेच मनुष्याला स्पष्टपणे समजतं की आत्मा आणि परमात्मा हे भिन्न आहेत. आत्म्याची शक्ती ही परमात्म्याच्या शक्तीपेक्षा अत्यंत सूक्ष्म आहे. म्हणजे भगवंत आणि जीव हे एक समान नाही आहेत, हे समजून घेणं खूप आवश्यक आहे. भगवंत हे सर्वश्रेष्ठ आहेत आणि जीव हा कनिष्ठ आहे. भगवंत स्वामी म्हटले जातात, जीव हा त्यांचा सेवक आहे. हा संबंध समजून घेतला पाहिजे. आता पुढचा श्लोक समजून घेण्यापूर्वी बघा, आपण एकदा आत्मा आणि परमात्मा यातला फरक आपण काय काय जाणून घेतला. तर आत्मा याला जीवात्मा असंही म्हटलं जातं आणि परमात्मा म्हणजे परमक्षेत्रज्ञ, हे दोघेही क्षेत्रज्ञ आहेत, दोघही शरीराला जाणतात. तरी आत्मा कसा आहे, अत्यंत सूक्ष्म आहे. आपण जाणून घेतलं होतं आत्म्याचा आकार हा केसाच्या टोकाचा 10,000वा भाग एवढा हा लहान असतो. पण परमात्मा कसा आहे, विभू आहे. आता या आत्म्याला जो ज्या शरीरात तो स्थित आहे त्या शरीरापुरतंच ज्ञान असतं, पण परमात्म्याला मात्र सर्व शरीरांच्या बद्दलचं ज्ञान असतं. आत्मा हा या शरीराचा दुय्यम स्वामी असतो, पण परमात्मा सर्व शरीरांचा मूळ स्वामी असतो. हा आत्मा पतनाधीन असतो, च्युत असतो, पण परमात्म्याचं पतन कधीच होत नाही, म्हणून त्यांना अच्युत म्हटलं जातं. आत्मा हा कनिष्ठ असतो आणि परमात्मा हा श्रेष्ठ असतो. आणि जीवात्मे कसे अगणित असतात, पण परमात्मा मात्र एकच असतो. आता पुढचा बघू, वाचवा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ऋषिभिर्बहुधा गीतैः छन्दोभिर्विविधैः पृथक् ब्रह्मसूत्रपदैश्चैव हेतुमद्भिर्विनिश्चितैः. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्येही सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण गुरु म्हणून अर्जुनाकडे बोलता आहेत आणि गुरु जसं शिष्यांना किंवा शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवतात तर पूर्व आचार्यांचं प्रमाण देतात, संदर्भ देतात, तसंच इथे कृष्ण सर्वश्रेष्ठ प्रमाण देत आहेत अर्जुनाला हे ज्ञान देत असताना. तर दोन शब्द आहेत श्लोकामध्ये, ब्रह्मसूत्र आणि ऋषीभी, म्हणजे अधिकृत आदर्श व्यक्तींचं प्रमाण घेऊन अर्जुनाला हे ज्ञान दिलं गेलंय. ब्रह्मसूत्र म्हणजे काय, तर शास्त्र, आणि ऋषी म्हणजे साधू. तर साधू आणि शास्त्र यांचा आधार घेऊन कृष्णांनी अर्जुनाला हे ज्ञान दिलं. तर श्रीला प्रभुपादही आपल्याला या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये समजवतात की कृष्ण भावनेचं ज्ञान जेव्हा आपणही इतरांना देतो तेव्हा हा श्लोक ज्याचा आपण संदर्भ घेतो एखाद्या श्लोकाचा, ते ज्ञान त्यांना समजावून सांगताना, तर हा श्लोक कुठे आलेला आहे हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. एवढा आपला शास्त्रांचा अभ्यास असायला हवा. म्हणजे शास्त्रांचा संदर्भ देऊन आपल्याला हे सांगता आलं पाहिजे. तर या श्लोकामध्ये आपल्याला हेच सांगितलंय. आणि जे श्री व्यासदेव होते, ज्यांना वेदांत सूत्राचे
संकलक म्हटलं जातं. आणि त्यांचे पिता पराशर मुनी हे पण महर्षी होते. आणि कठोपनिषदामध्ये आता हे आत्मा, परमात्मा आणि आपलं क्षेत्र म्हणजे शरीर याचा हा भेद सांगण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे श्रेष्ठ महर्षींच्या द्वारे हे ज्ञान आपल्याला प्राप्त झाले. तर आता आपण समजून घेतलं की हा आत्मा आपला शरीरामध्ये स्थित आहे. आपलं शरीर हे परिणाम आहे, पण या परिणामाला काहीतरी कारण असतं. जसं की कुठे आपल्याला खूप धूर दिसला, आपल्याला माहिती असतं की कुठेतरी आग लागलेली आहे म्हणूनच हा धूर आपल्याला दिसतोय. किंवा खुर्ची, टेबल हा कसा परिणाम आहे, याच्या मागचं कारण काय? झाडाचं लाकूड आहे. तसंच आपलं शरीर आणि आपला हा आत्मा हा परिणाम आहे. या मागचं कारण काय आहे? तर कृष्ण आहे. कृष्णांपासूनच आपण आलेलो आहोत. तर भगवद्गीतेचा जो 7व्या अध्यायातला 4था श्लोक होता बघा, भूमिरापो अनलो वायू खम मनो बुद्धिरेव च अहंकार इति यम मे भिन्ना प्रकृतीरष्टधा. तिथे काय कृष्ण म्हणतात की पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश ज्याने आता आपलं हे स्थूल शरीर बनलेलं आहे, आणि मन, बुद्धी, अहंकार ज्याने आपलं सूक्ष्म शरीर बनलेलं आहे, या भगवंतांच्या शक्ती आहेत. आणि या स्थूल शरीराला चालवणारा आत्मा हा तर भगवंतांचाच अंश आहे. तर अशा प्रकारे आपण समजू शकतो की भगवंत हे कारण आहेत आणि आपण, आपलं शरीर, आपला आत्मा हा परिणाम आहे. आता आपलं हे जे स्थूल शरीर आहे ना, हे पंचमहाभूतांचं बनलेलं आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. आणि या बाह्य शरीराच्या आतमध्ये एक रचना असते, अंतर्गत रचना असते. आपले महत्वाचे अवयव असतात बघा, रक्तवाहिन्या असतात, स्नायू असतात, एक हाडांची रचना असते. आणि याच बरोबर या शरीरामध्ये स्थित आपला आत्माही असतो. आता आपलं हे जे वैदिक शास्त्र आहे, जे आपण आता वेद आणि उपनिषद याच्यामध्ये याबद्दलचं हे ज्ञान दिलेलं आहे आत्म्याबद्दलचं, तर या आत्म्याची 5 आवरणं असतात. पण जे भौतिक जगामध्ये वैद्यकीय शास्त्र आपण शिकतो, मेडिकल सायन्स, याच्यामध्ये कुठेही आत्म्याचा उल्लेख नाहीये. जे स्थूल दिसतं त्याबद्दलचं ज्ञान इथे वैद्यकीय शास्त्रामध्ये दिलं जातं. जसं आता हृदय काय करतं, मेंदू काय करतो, हे सर्व ज्ञान त्याच्यामध्ये. पण हे नेमकं कार्य कसं करतं, केव्हा करायचं थांबतं, हे मात्र वैद्यकशास्त्र सांगू शकत नाही. पण आपली जी वेद आहेत, उपनिषद आहेत, ते मात्र आपल्याला सूक्ष्म अशा या आत्म्याबद्दल सांगतात. आता ही जी शरीराची यंत्रणा असते आपल्या, ती एका विशिष्ट प्रकारे कार्यरत असते. आणि त्यामध्ये काही बिघाड झाला या यंत्रणेमध्ये, तर त्याची लक्षणं आपल्या शरीरावरती दिसतात. या लक्षणांवरती वैदिक शास्त्रामध्ये उपाय आहेत. म्हणजे आपण डॉक्टरांकडे गेलो तर डॉक्टर त्याच्यावरती उपाय करतात. पण आता ही रचना मुळात कार्यरत कशी आहे याबद्दल ते काही सांगू शकत नाही. आता 2 व्यक्तींना एकच आजार झाला असेल तरी एक व्यक्ती त्यातला उपचारांना प्रतिसाद देतो आणि दुसरा जण का देऊ शकत नाही, हे मात्र वैद्यकीय शास्त्र किंवा डॉक्टर आपले सांगू शकत नाहीत. आता दुसरी गोष्ट ही पण बघा की आपल्या इंद्रियांनी म्हणजे आपले कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा याद्वारे आपण बाह्य जगाचं ज्ञान घेतो. आणि या सर्व इंद्रियांची आंतरिक रचना आपल्या सर्वांची एक समानच असते. म्हणजे उदाहरणार्थ आपल्या सर्वांची डोळ्यांची आंतरिक रचना ही एकसारखीच आहे. मग या डोळ्यांनी आपण दृश्य बघतो, कानांनी आपण ऐकतो, नाकाने वास घेतो. तर या प्रकारे समोरच्या जगाबद्दलचं आपण ज्ञान घेतो. मग ते एकसारखंच असायला हवं ना, पण प्रत्यक्षामध्ये प्रत्येकाचं आकलन एखाद्या विशिष्ट घटनेबद्दलचं वेगवेगळं असतं. हे असं कसं, ज्याला आपण परसेप्शन म्हणतो ना, याचं कारण म्हणजेच हा आपला आत्मा आहे. आणि जे शरीर कार्यरत ठेवण्यामागचं चैतन्य आहे, ज्याचा प्रभाव या शरीरावर असतो. जरी आत्मा आता हृदयात स्थित आहे आपण असं म्हटलं तरी डोक्यावरचेही केस वाढतात आणि पायाची नखही वाढतात. पायाला जशी संवेदना असते तशी आपल्या चेहऱ्यावरही असते. तर या आत्म्याच्या अस्तित्वाचा हा जो प्रभाव आहे ना, तो संपूर्ण शरीरभर आपल्याला दिसतो. तर हे कसं शक्य होतं? तर हे या आत्म्याच्या कोशांमुळे होऊ शकतं. कोश म्हणजे आवरण असं म्हणूया. तर आपल्या स्थूल शरीरामध्ये स्थित या आत्म्याला ही 5 आवरणं असतात, ज्याला पंचकोश असं म्हटलं जातं. आणि या पंचकोशांच्या द्वारे एखाद्या घटनेचं आकलन आपल्याला होत असतं. जसं आता आपण उदाहरण घ्या बघा, कोणाला नवीन आधार कार्ड बनवायचंय किंवा काही त्याचा आधार कार्ड आहे आणि त्याला त्या माहितीमध्ये आता बदल करायचा आहे, त्याचा पत्ता बदललाय. तर सरकारच्या द्वारे आपल्याला एक साईट दिलेली आहे आधार कार्डसाठी आणि तिचा उपयोग आपण करतो. त्या साईटवरती जातो आणि आपली जी माहिती आहे, नाव, पत्ता, वय इत्यादी, तिथे आपण भरतो. ती माहिती त्या यंत्रणेच्या एका प्रोसेसमधून जाते, पडताळली जाते आणि मग ते आधार कार्ड आपल्याला प्राप्त होतं.
आता ही प्रक्रिया बघा सामान्यतः अगदी सुरळीतपणे सुरू असते. जी आपण माहिती भरतो त्याप्रमाणे आपल्याला ते छापील आधार कार्ड आपल्या पत्त्यावरती घरी प्राप्त होतं. कारण आता ही प्रक्रिया कशी सर्वोत्तम आणि जशी पाहिजे तशी इष्ट पद्धतीने ती कार्य करते. पण आता या प्रक्रियेमध्ये काही आता अशुद्धता आली तर मात्र आपण दिलेली माहिती आणि त्यानुसार मिळालेलं आधार कार्ड आपल्याला मिळत नाही. कुठेतरी त्याच्यामध्ये चुका झालेल्या दिसतात. म्हणजे जशाच्या तशा स्वरूपामध्ये ते कार्य होत नाही. तसंच आता बाह्य जगामध्ये घेतलेलं जे ज्ञान या पंचकोशांच्या द्वारे फिल्टर केलं जातं, ते प्रोसेस केलं जातं. जेवढ्या या पंचकोशामध्ये अशुद्धता असतील तेवढं ते मूळ रियालिटी पासून त्याचं स्वरूप बदलून ते आत्म्याला पोचवलं जातं. पण हे पंचकोश शुद्ध असतील तर उत्तम रीतीने कार्य करतात ते. आणि तो अनुभव मग प्रत्यक्ष जसा आहे तसाच कुठलंही डिस्टॉर्शन विकृती न होता, कुठलाही बदल न होता तसंच्या तसं आत्म्यापर्यंत पोचवलं जातं. अशा प्रकारे बघा प्रत्येक घटनेचा पडसाद किंवा छाप इम्प्रेशन आपल्या चेतनेवरती होत असतं या पंचकोशांच्या माध्यमातून. आता तुम्ही असे व्यक्ती पण बघता की ज्यांच्यामध्ये रजोगुणाची आणि तमोगुणाची खूप वृद्धी झालेली आहे आणि त्यामुळे ते अशा काही गोष्टी आपल्याला करताना दिसतात जे आपल्यासारखा व्यक्ती विचारही करू शकत नाहीत त्या गोष्टी करण्याच्या, पण ते प्रत्यक्षात करत असतात आणि त्यांना त्याबाबत काही चुकीचं किंवा अयोग्य असंही वाटत नाही. कारण हे पंचकोशांमध्ये अशुद्धता असल्यानेच त्यांना आता हे योग्य अयोग्य काही समजत नाही. तर हे जे 5 कोश आहेत किंवा आत्म्यावरची ही जी 5 आवरणं आहेत ना, तर ती म्हणजे आपण आता आतून बाहेर असं समजूया. जे आत्म्याचा सगळ्यात जवळचा कोश आहे तो म्हणजे हा आनंदमय कोश आहे. त्यानंतर विज्ञानमय कोश, मग ज्ञानमय कोश, प्राणमय कोश आणि अन्नमय कोश. आता एखादा माणूस बघा ज्याची अगदी म्हणजे व्यवस्थित शांतपणे जीवन जगतोय, झोप त्याची शांत आहे, भोजन त्याचं पोट भरलेलं आहे आणि जीवनही त्याचं सुरळीत चालू आहे जीवन, तरी त्याला आतून काहीतरी असं जाणवत राहतं बघा अपूर्णता. आणि ते विसरण्यासाठी तो मनुष्य कधी निसर्गरम्य ठिकाणी सुट्टीवर जातो बदल पाहिजे म्हणून, पण तिथेही त्याला ती अपूर्णता जाणवते. काही वेळा डॉक्टरांकडे जाऊन तो तपासण्या करतो सगळं माझं व्यवस्थित आहे की नाही. आता कुठला छंद लावून घेतो तोही जोपासताना नवीन काही शिकण्यामध्ये थोडं काळ त्याचं मन रमतं, पण ते तरी त्याला ती अपूर्णता जाणवत राहते. कारण आता हा जो प्रॉब्लेम जिथे शोधला जातोय ना तिथे हा नसतो. हे आत्म्याचं विज्ञान असल्याने हे अत्यंत सूक्ष्म स्तरावरती ते कार्य करत असतं. म्हणजे प्रॉब्लेम सूक्ष्म स्तरावरती आहे, बाहेर दिसतात ती लक्षणं आहेत. आता हे जे ज्ञान आहे सर्व या कोशांच्या बद्दलचं हे सर्व तैत्तरीय उपनिषदामध्ये ज्ञान दिलं गेलंय. पंचकोशा संबंधीचं हे जे ज्ञान आहे अतिशय महत्वाचं आहे. कोश म्हणजे आपण म्हटलं ना आवरण, जसं आता इकडे एक चित्र आहे बघा इथे. कसे आता हे ना लेयर्स दाखवलेत. कांदा कसा असतो तो कापल्यावरती आपल्याला हे वेगळे वेगळे स्तर दिसतात, तसेच हे पंचकोश असतात. आणि पंचकोश ही संकल्पना आत्म्याभोवतीचे 5 स्तर किंवा आवरण याच्याबद्दल सांगते. आणि या कोशांच्या माध्यमातूनच आपण जगाचा अनुभव घेऊ शकतो. म्हणजे या 5 कोशांच्या द्वारे आपला आत्मा भौतिक शरीराच्या संपर्कात असतो आणि आत्मसाक्षात्कारापर्यंत पोहोचू शकतो कोणी व्यक्ती याद्वारे. आता या पंचकोशांच्या द्वारे आत्मा बाह्य जगाशी जोडलेला असतो आणि पंचकोशांची शुद्धी झाल्यानंतरच आत्मसाक्षात्कार घडू शकतो. तर या कोशातून जो हा आपला आंतरिक प्रवास आहे तो करून आत्म्याच्या अनुभूतीकडे जाण्याचा मार्ग जो आहे ना तो अध्यात्माचा मार्ग आहे. हे 5 कोश शुद्ध केल्याशिवाय आत्मसाक्षात्कार घडून येऊ शकत नाही. आणि साधक करत असलेली जी साधना आहे ते या 5 कोशांचं परिमार्जन होतं. त्यामुळे एक एक कोश असा आत जाण्याचा तो प्रवास आहे. आत्म्याच्या संपर्कात असलेला आनंदमय कोशापर्यंत पोहोचण्याचा हा सर्व साधनेच्या मार्गाने म्हणजे तो साधक साध्य करू शकतो. आणि जिथे जेव्हा तो असा सर्वात आतला जो होता म्हटलं आनंदमय कोश तिथे पोचतो त्याला अखंड आनंद हा प्राप्त होतो. जो आपण म्हणतो ना आत्म्याशी जोडून घेतलं, आत्म्याला परमात्म्याच्या बरोबर जोडून घेतलं. तुकाराम महाराजांचं वर्णन आनंदाचे डोही आनंदी तरंग असं करतात ना, तर तो हा आध्यात्मिक आनंद तेव्हा त्याला प्राप्त होतो. तर या कोशांना समजून घेऊन आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरील जो साधक आहे तो योग, ध्यान, स्वाध्याय याद्वारे स्वतःला बाहेरील कोशापासून अलिप्त करत जातो
आणि आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करतो, सूक्ष्म कोशापर्यंत पोहोचण्याचे. आता जरी हे कोश वेगळे वेगळे असले ना तरी एकमेकांशी निगडीत असतात. एका कोशामधलं असंतुलन झालं तर त्याचा परिणाम इतर सर्व कोशांवर झालेला दिसतो. आणि हे कोश एकत्रितपणे मनुष्याची चेतना तयार करतात आणि याच्याद्वारेच मनुष्य स्पष्ट अशा भौतिक अनुभवांपासून सखोल असं जो निराकाराचा किंवा आध्यात्मिक अनुभव जो असतो ना, जो आपण असा भौतिक गोष्टींसारखा सांगू शकत नाही, वर्णन करू शकत नाही, हा पण आनंद तो प्राप्त करतो. तर हे कोश आपलं स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि आत्मा यांच्यामध्ये हे सगळे अनुभव संघटित केले जातात आणि एक एक कोशांना पार करत आनंदमय कोशापर्यंत केलेली वाटचाल ही अष्टांग योगी जो करतो, ते यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार एकाहून एक कठीण क्रियांच्या द्वारे तो करतो आणि मग समाधी स्तरापर्यंत पोचतो, आनंदमय कोशापर्यंत. तेव्हा त्याला समजतं की सर्व आनंदाचा उगम हे भगवान श्रीकृष्ण आहे. पण जो भक्त आहे तो मात्र हे आधीच मान्य करतो गुरूंच्या शिकवण्यानुसार की कृष्ण हेच परमेश्वर आहेत, परमपुरुषोत्तम भगवान आहेत, हे मान्य करून त्यांच्या सेवेत स्वतःला जोडून घेतो. म्हणजे गुरूंच्या आणि कृष्णांच्या कृपेने शीघ्रतेने तो आत्मसाक्षात्कारी होऊ शकतो. तर हा दोन्ही मार्गातला फरक पण आपण समजून घेतलेला आहे. फक्त मार्ग जरी वेगळे असले तरी ध्येय दोन्ही मार्गाने गाठण्याचं हेच आहे. तशा प्रकारे आपण समजून घेतलं आतापर्यंतच्या ह्याच्यामध्ये श्लोकांमध्ये की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातला फरक जाणणे म्हणजे ज्ञान. आणि क्षेत्र म्हणजे काय, तर आपलं शरीर आणि शरीराला जाणणारे क्षेत्रज्ञ दोन असतात, आत्मा आणि परमात्मा. आणि हा जो आपला आत्मा आहे तो शरीराच्या संपर्कात या 5 कोशांच्या द्वारे राहतो. आता आपण 6वा बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. महाभूतान्यहंकारो बुद्धिरव्यक्तमेव च इंद्रियाणि दशैकञ्च पञ्चचेन्द्रियगोचराः इच्छा द्वेषः सुखं दुःखं संघातश्चेतना धृतिः एतत् क्षेत्रं समासेन सविकारमुदाहृतम्. पंचमहाभूते, मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिये आणि मन, 5 इंद्रिय विषय, इच्छा, द्वेष, सुख, दुःख, समूह, चेतना आणि धैर्य या सर्वांना त्यांच्या विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता क्षेत्र म्हणजे आपलं हे जे शरीर आहे ते 24 तत्वांच्या समूहाने तयार होतं असं या श्लोकामध्ये सांगितलंय. तर ही 24 तत्व कुठली, तर बघा आता पहिलं म्हणजे पंचमहाभूत. आपण बघूया, पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश, 5 झाली. मग 5 आपली ज्ञानेंद्रिय, डोळे, कान, नाक, मग जीभ, त्वचा, 10 झाली. मग 5 आपली कर्मेंद्रिय, हात, पाय, वाणी, उपस्थ आणि गुदा, 15 झाले. मग 5 इंद्रियांचे विषय, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. आणि मग मन, बुद्धी आणि मिथ्या अहंकार, 23. आणि 24वा तत्व म्हणजे अव्यक्त त्रिगुण. 3 गुण जेव्हा अव्यक्त स्वरूपात आहेत तेव्हा ते एकत्रच म्हटले जातात, म्हणून अव्यक्त त्रिगुण. तर अशा या 24 तत्वांच्या या तत्वांनी आपलं क्षेत्र तयार होतं, म्हणजे शरीर तयार होतं. आणि या 24 तत्वांच्या परम्युटेशन कॉम्बिनेशनने वेगवेगळे भाव तयार होतात. इच्छा, द्वेष, सुख, दुःख असे हे वेगवेगळे भाव तयार होतात. आता हे जे विश्लेषण आहे ना की शरीर हे 24 तत्वांचं आहे, याला सांख्य म्हटलं जातं. हा जो आपला आत्मा आहे त्याचं शरीर हे आवरण आहे, बद्ध आहे ना हा आपला आत्मा शरीरामध्ये. 24 तत्वांनी जणू हा आत्मा बांधला गेलेला आहे. आता पुढच्या श्लोकामध्ये कृष्ण सांगतात की कुठले आता गुण आपल्यामध्ये आपण बाळगले पाहिजेत, ज्याद्वारे हा आत्मा हे 24 तत्वांच्या शरीराच्या बंधनातून मुक्त होईल. 24 तत्वांनी बनलेल्या शरीराच्या कैदेमध्ये, जसा पक्षी कसा पिंजऱ्यामध्ये बंद असतो तसाच हा बद्ध आत्मा म्हटला जातो त्यासाठी. तर या शरीराच्या बंधनातून या आत्म्याला मुक्त व्हायचं असेल तर 20 गुण आपल्याला आपल्यामध्ये विकसित करायला हवेत, जे आता पुढच्या काही आपल्याला श्लोकांमध्ये दिलेले आहेत. ते आता आपण जाणून घेऊया. हा, हरे कृष्ण. सगळे एकत्र वाचू? हो, सगळे एकत्र वाचा. मग पुढच्या स्लाइड मध्ये त्याचा अनुवाद आहे. हा. हरे कृष्ण.
अमानित्वम् अदम्भित्वम् अहिंसा क्षान्तिरार्जवम् आचार्योपासनं शौचं स्थैर्यम् आत्मविनिग्रहः इन्द्रियार्थेषु वैराग्यम् अनहङ्कार एव च जन्म मृत्युजरा व्याधि दुःखदोषानुदर्शनम् असक्तिरनभिष्वङ्ग पुत्रदारगृहादिषु नित्यं च समचित्यत्वम् इष्टानिष्टोपपत्तिषु मयि चानन्ययोगेन भक्तिरव्यभिचारिणी विविक्तदेशसेवित्वम् अरतिर्जनसंसदि आध्यात्मज्ञाननित्यत्वं तत्त्वज्ञानार्थदर्शनम् एतज्ज्ञानमिति प्रोक्तम् अज्ञानै यदतोऽन्यथा। नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकार रहित होणे, जन्म मृत्यू जरा व्याधी इत्यादींमधील दुःखदोष जाणणे, अनासक्ती, घरदार पत्नी मुले बाळे इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्येही समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्तिमय सेवा, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून दूर होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परमसत्याचा तत्वज्ञानात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञानच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आतापर्यंत आपण समजून घेतलं की हे जे शरीर आहे क्षेत्र हे 24 तत्वांनी बनलेलं आहे आणि आपला आत्मा या 24 तत्वांनी बनलेल्या शरीरामध्ये क्षेत्रामध्ये बद्ध आहे. या आत्म्याला या शरीरातून क्षेत्रातून मुक्त करायचं असेल तर आपल्याला ज्ञान घ्यावं लागेल. ते ज्ञान म्हणजे हे गुण आपल्याला विकसित करावे लागतील. ते एकूण 20 गुण या श्लोकामध्ये सांगितलेले आहेत. आता पुढे 16व्या अध्यायामध्ये दैवी गुणांचं आपल्याला यादी कृष्ण सांगतात की हे दैवी गुणही आपल्यामध्ये बाळगले पाहिजेत. आता 12व्या अध्यायामध्येही कृष्णांनी आपल्याला काही गुण भक्तांमधले जे त्यांना प्रिय आहेत ते आपल्याला सांगितलेले आहेत. म्हणजे वेगवेगळ्या अध्यायामध्ये हे गुण परत परत सांगितलेत कारण या गुणांना आपल्याला अंगी बाळगणं खूप महत्वाचं आहे. जर आपल्याला कृष्णांकडे जायचं असेल तर श्रीला प्रभुपाद म्हणत असत की कृष्णांच्या संपर्कात कोणी भक्त आला साधक आला तर त्याचं जीवन मंगलमय होतं. जे भक्त आता कृष्णांच्या संपर्कात येतात त्या सर्वांमध्ये कृष्णांचे गुण या प्रदर्शित होतात. कारण आपण म्हटलं ना की कृष्ण सर्व गुणांचे आगार हे कृष्ण आहेत. आपल्याला जे काही गुण प्राप्त होतात ते कृष्णांकडूनच होतात. जेवढे आपण कृष्णांच्या बरोबर जोडले जातो, जेवढे जवळ जातो कृष्णांच्या, जेवढ्या आपल्या अशुद्धता कमी होत जातात तसे तसे भक्तांमध्ये हे गुण प्रकर्षित होऊ लागतात. आता हे जे भौतिक जग आहे हे एका जेल सारखं आहे आणि या जेलमध्ये आपण जसं एखादे गुन्हेगार अडकलेले असतात तसंच बद्ध जीव या भौतिक जगामध्ये अडकलेला आहे. आता एखादा व्यक्ती जो या जेलमध्ये मिळणाऱ्या ज्या काही सुविधा असतील त्याच्यामध्ये तो जर का आनंदी राहू लागला तर त्याला जेलमधून बाहेर पडण्याची इच्छा होणार नाही. पण ज्याने आता या भौतिक जगाचं स्वरूप जाणून घेतलं, ज्ञान प्राप्त केलं तर त्याला इथून बाहेर पडण्याचा मार्ग तो शोधायला लागतो आणि त्यासाठी हे गुण त्याला सहाय्य करतात. आणि हे गुण विकसित केल्याने या भौतिक जगातून बाहेर पडण्याचं ज्ञान तो ग्रहण करू शकतो. जसं स्पंज असतो ना पाणी कसं शोषून घेतो तसे हे गुण आपल्याला ज्ञान प्राप्त करण्यासाठी पात्र करतात, त्या स्थितीपर्यंत आणतात. तर वेगवेगळ्या ठिकाणी तेच तेच गुण कृष्णांनी सांगितलेत कारण भक्तांच्यासाठी हे खूप महत्वाचे आहेत. आता पहिल्या काही श्लोकांमध्ये क्षेत्र म्हणजे शरीराबद्दल कृष्णांनी सांगितली माहिती, क्षेत्रज्ञ बद्दल म्हणजे आत्मा आणि परमात्म्याबद्दल आपल्याला ज्ञान देऊन झालं. मग आता हे जे गुण आहेत हे आपल्याला कसलं ज्ञान देतात तर पुढे भगवंतांकडे जाण्यासाठी या क्षेत्रामधून या क्षेत्रज्ञाला मुक्त करण्यासाठी हे जे आवश्यक ज्ञान आहे ना ते आपल्याला या 20 गुणांच्या द्वारे आपण घेऊन पात्र होऊ शकतो. आणि ज्ञानाने जाणून घेण्याचा तर ध्येय काय आहे तर
किंवा ज्याला ज्ञेय म्हणतात, हे आता आपल्याला पुढच्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. तर श्रीला प्रभुपाद यांनी या प्रत्येक गुणावरती, नम्रता, निरहंकार, अहिंसा, हे जे सर्व 20 गुण आहे, याच्यावरती तात्पर्यामध्ये खूप सविस्तर माहिती दिलेली आहे. तर प्रत्येकाने आपण ती वाचायचा प्रयत्न करावा. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. म्यूट आहात माताजी. हरे कृष्ण. ज्ञेयं यत्तत् प्रवक्ष्यामि यज्ञात्वामृतमश्नुते अनादिमत्परं ब्रह्म न सत्तन्नासदुच्यते. ज्ञेय म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो, जे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणांच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ज्ञान प्राप्त करण्यासाठी महत्वपूर्ण गुण मागच्या श्लोकामध्ये सांगितल्यानंतर या गुणांच्या द्वारे काय आपण जाणायचं, तर ज्ञेय म्हणजे ज्ञानाने जाणून घेण्याचं ध्येय काय आहे याबद्दल इथे सांगितलंय. तर ज्ञानाने जाणून घेण्याचं ध्येय काय आहे, तर आत्मा कोण आहे, परमात्मा कोण आहे, आत्मा आणि परमात्मा याचं नातं काय आहे, म्हणजेच क्षेत्रज्ञाला जाणून घेणं हे ज्ञानाचं ध्येय आहे किंवा ज्ञेय आहे. आता प्रथम क्षेत्रज्ञ म्हणजे कोण, आत्मा. मग तो कसा आहे, नित्य आहे की नश्वर आहे, प्रकृतीचा अंश आहे की कृष्णांचा अंश आहे, हे जाणणं म्हणजे ज्ञेय. तसंच परमात्म्याबद्दलही जाणणं, त्यालाही ज्ञेय म्हटलेलं आहे. आता दुसऱ्या अध्यायामध्ये आपण आत्म्याचे गुणधर्म जाणून घेतले होते बघा, की आत्मा कसा आहे, नित्य आहे, शाश्वत आहे, अस्त्राने शस्त्राने तो कापला जात नाही, आगीने जाळला जाऊ शकत नाही, पाण्याने तो ओला होत नाही, वाऱ्याने त्याला सुकवता येत नाही. म्हणजे आत्मा कसा आहे, क्षेत्रज्ञ आहे, आणि त्याला जाणण्यासाठी, परमात्म्यापासून तो कसा वेगळा आहे हे जाणण्यासाठी हे 20 गुण आहेत. आता इथे ना जीवात्म्याला अनादी म्हटलेलं आहे. अनादी का आहे, कारण आत्म्याचा विशिष्ट असा जन्म का नाहीये. आता हा जो जीवात्मा आहे भगवंतांचा अंश आहे हा आत्मा, पण भगवंतांपासून तो कधी वेगळा झाला, हे कधी व्यक्त झाला हे कोणी जाणू शकत नाही, त्यामुळे त्याला अनादी म्हणतात. हा आत्मा भगवंतांचा अंश असल्यामुळे सच्चिदानंद आहे. सत म्हणजे ज्याचा कधीही नाश होत नाही, चित म्हणजे ज्ञानाने परिपूर्ण आहे, आणि आनंद म्हणजे आनंदाने परिपूर्ण आहे. तर या श्लोकामध्ये अनादी मतपरम ब्रह्म असे शब्द आलेत बघा. तर त्यासाठी ब्रह्म हा शब्द जीवाला उद्देशून इथे वापरलेला आहे, कारण जीवात्मा सुद्धा अनादी आहे, सच्चिदानंद आहे असं सांगितलेलं आहे. आणि इथे श्रीला प्रभुपाद या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये आपल्याला सांगतात की जीव हा जरी ब्रह्म असला तरी तो भगवंतांपासून म्हणजे परब्रह्मापासून मात्र वेगळा आहे, भिन्न आहे. भगवंतांना उद्देशून आनंद ब्रह्म किंवा परब्रह्म असे शब्द वापरले जातात, पण जीवाला उद्देशून ब्रह्म किंवा विज्ञान ब्रह्म असा शब्द वापरलेला आहे. विज्ञान ब्रह्म जीवाला का म्हटलं जातं, कारण मूळ स्थितीचं, मूळ स्वरूप स्थितीचं त्याला ज्ञान आहे की मी भगवंतांचा सेवक आहे, आणि त्याप्रमाणे त्याचं आचरणही आहे, म्हणून विज्ञान ब्रह्म. विज्ञान म्हणजे काय, असं ज्ञान की जे प्राप्त करून तो आता बंधनातून मुक्त होऊ शकतो. पण आनंद ब्रह्म, परब्रह्म हे जे शब्द आहेत ना, ते भगवंतांच्यासाठीच वापरले जातात. आता 14वा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वतः पाणिपादं तत् सर्वतोक्षिशिरो मुखं सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति. सर्वत्र त्यांचे हात, पाय, नेत्र, मस्तके, मुखे आणि कान आहेत. या प्रकारे परमात्मा सर्व व्यापून आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 13व्या श्लोकात कृष्णांनी जीवात्म्याबद्दल सांगितलं, आणि या श्लोकात आता कृष्ण परमात्म्याबद्दल सांगतात. दोन्ही क्षेत्रज्ञांबद्दल हे ज्ञान सुरू आहे बघा. आता पुढचे काही श्लोक आपण वाचले ना, त्याचा अनुवाद वाचेल त्यावेळेला आपल्याला समजेल, म्हणजे असं वाटेल आपल्याला की परमात्मा हा निराकार आहे, पण तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद आपल्याला स्पष्ट करतात की परमात्मा हा निराकार नाही. आता या श्लोकामध्ये 14व्या श्लोकामध्ये कृष्णांच्या सर्वव्यापी रूपाबद्दल सांगितलंय. सर्वम आवृत्य तिष्ठती असे शब्द आहेत. जसं आता सूर्य बघा एका ठिकाणी स्थित आहे आकाशात,
पण त्याचा प्रकाश, त्याचे किरण मात्र तो सर्वत्र प्रसारित करतो. तसंच कृष्ण हे गोलोक वृंदावनामध्ये जरी स्थित असले तरी परमात्मा म्हणून ते सर्वव्यापी आहेत. ब्रह्मदेवापासून अगदी सूक्ष्म कीटकामध्येही ते परमात्मा म्हणून स्थित आहेत. तर हे जे वर्णन आहे ना अनुवादामध्ये सर्वत्र त्यांचे हात, पाय, नेत्र, मुखे, कान व्यापून ते आहेत. तर यावरून आपल्याला समजून काय घ्यायचंय की कृष्णांची ही जी इंद्रिय आहे ती भौतिक स्वरूपाची नाहीये, ते दिव्य स्वरूप आहे. कृष्णांचं शरीर हे दिव्य आहे, ते नश्वर स्वरूप नाही आपल्या शरीरासारखं. आपलं शरीर हे नाशवंत स्वरूपाचं असतं, इंद्रिय ही मर्यादित क्षमतेची असतात, कारण भौतिक स्वरूपाची असतात. पण कृष्णांची इंद्रिय ही दिव्य स्वरूपाची असल्याने अमर्याद क्षमतेची आहेत. जसं आता कृष्ण गोलोक धामामध्ये स्थित आहेत, पण त्यांच्या कुठल्या भक्ताने कृष्णांना आता पत्रम पुष्पम फलम तोयम यापैकी काही गोष्ट प्रेमाने जर का अर्पण केली, तो गोलोकामध्ये स्थित असूनही ते त्याचा स्वीकार करतात. तर ही त्यांची अमर्याद अशी शक्ती आहे. कृष्ण गोलोकधामात लीला जरी करत असले तरी ते त्याचबरोबर सर्वव्यापीही आहेत. या दोन्ही गोष्टी एकाच वेळेला होऊ शकतात, म्हणून ती अचिंत्य शक्ती अशी त्यांची म्हटली जाते. आता पुढचा बघू, 15वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्वभृच्चैव निर्गुणं गुणभोक्तृच. परमात्मा हा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 14व्या श्लोकामध्ये आपण काय जाणून घेतलं होतं? कृष्ण म्हणतात माझी इंद्रिय ही दिव्य स्वरूपाची आहेत आणि मी सर्वव्यापी आहे. आणि या श्लोकामध्ये तर कृष्ण म्हणतात सर्वेंद्रिय विवर्जितम, म्हणजे ते इंद्रिय रहित आहेत. आता हे कसं, हे आता जरा समजून घेऊया. कृष्णांची इंद्रिय आपण म्हटलं भौतिक स्वरूपाची नसून दिव्य स्वरूपाची आहेत. तसंच कृष्ण हे आपल्या सृष्टीचे निर्माता आहेत, तरी हे सृष्टीपासून ते अलिप्त आहेत. हे अचिंत्य भेद अभेद तत्व आपण 9व्या अध्यायामध्ये जाणून घेतलं होतं बघा, की मी सर्वव्यापी आहे पण या सृष्टीचा मी अंश नाही. सर्व जीव माझ्या ठाई आहेत परंतु मी त्यांच्या ठाई नाही. हे श्लोक आपण बघितले होते. नचमस्थानी भूतानी 9व्या अध्यायातला 4था आणि 5वा श्लोक आहे बहुतेक तो. म्हणजे कृष्ण हे स्वतःमध्ये परिपूर्ण आहेत. त्यांना आत्माराम असं म्हटलं जातं. त्यासाठी त्यांना कुठल्या बाह्य गोष्टीवरती अवलंबून राहण्याची आवश्यकता नसते. तसेच या श्लोकामध्ये बघा निर्गुणम गुण भोक्तृंच असे शब्द आलेत. म्हणजे 3 गुणांचे ते स्वामी आहेत म्हणून गुणभोक्तृम म्हटलेलं आहे त्यांना. आणि 3 गुणांच्या पलीकडेही स्थित असल्याने त्यांना निर्गुणही म्हटलेलं आहे. कृष्णांना ऋषिकेश म्हणतो ना आपण, इंद्रियांचे स्वामी आहेत आणि त्यांची इंद्रिय ही अविकारी आहेत, दिव्य स्वरूपाची आहेत. पण आपली इंद्रिय मात्र भौतिक स्वरूपाची असल्यामुळे भौतिकाच्या आवरणामुळे ती विकारी झालेली असतात. क्षमता त्यांची मर्यादित असते. भगवंतांचे हातही दिव्य स्वरूप आहे, त्यामुळे भक्तांनी प्रेमाने अर्पण केलेल्या सर्व गोष्टींचा स्वीकार ते करू शकतात. कृष्णांचे नेत्र हे दिव्य स्वरूपाचे असल्यामुळे या दिव्य नेत्रांनी भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्य काळ सर्व काही ते जाणतात. तसंच प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा म्हणून ते वास करतात. तर त्या व्यक्तीने भूतकाळात काय केलंय, तो आत्ता काय करतोय, भविष्यात काय करणार आहे हेही ते समजू शकतात. आणि कृष्णांचे पायही दिव्य स्वरूपाचे असल्याने सर्वत्र ते भ्रमणही करू शकतात. म्हणजे हे जे कृष्णांचं दिव्य स्वरूप आहे मात्र आपण आपल्या भौतिक इंद्रियांच्या मर्यादित क्षमतेने जाणू शकत नाही. अतिंद्रिय म्हटलं जातं त्यासाठी कृष्णांना. आपल्या मर्यादित क्षमतेच्या, इंद्रियांच्या मर्यादित क्षमतेच्या समजण्याच्या पलीकडे आहेत ते, म्हणून अतिंद्रिय स्वरूप कृष्णांचं. तर जेव्हा भक्त मात्र साधनेच्या द्वारे दिव्य स्तराप्रत उन्नत होतो तेव्हा तो जाणू शकतो, कारण आध्यात्मिक जगात तोही आता आध्यात्मिक शरीर प्राप्त करतो. तर या श्लोकावरून आपण समजून घेतलं की कृष्ण हे सर्वेंद्रिय गुणाभासम आहेत. म्हणजे सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान असले तरी त्यांची इंद्रिय जीवाच्या प्राकृत इंद्रियासारखी नसतात. खरं तर आता जीवात्म्याची इंद्रिय ही आध्यात्मिक स्वरूपाचीच असतात ज्या वेळेला तो शुद्ध असतो आत्मा. पण जीवात्मा भौतिक प्रकृतीने बद्ध झाल्याने त्याची इंद्रिय या भौतिक तत्वांनी आवृत्त होतात. पण कृष्णांचा देह कसा आध्यात्मिक स्वरूपाचा आहे, सच्चिदानंद आहे, ऐश्वर्याने ते परिपूर्ण आहे, सर्व जीवांचे पालन पोषण करता आहे, सर्व कर्मांचे साक्षी आहे, सर्वाधिक बुद्धिमान आहेत, असं दिव्य स्वरूप त्यांचं असल्यामुळे
तर त्यांचं मस्तक आहे, मुख आहे, पाय आहे, हे आपण पाहू शकत नाही, पण ते सर्व इंद्रियांनी युक्त आहेत. आपल्या प्राकृतिक नेत्रांनी भगवंतांचं हे स्वरूप आपण जरी पाहू शकत नसलो तरी भगवंत निराकार नाहीत हे आपल्याला जाणून घ्यायचंय. त्यांनाही सतत साकार असं त्यांचं रूप आहे आणि त्यांचं तसं स्वरूप असल्यामुळेच आपण भगवंतांचे अंश असल्यामुळे आपल्यालाही सर्व तसंच, म्हणजे आपले शरीराचे विविध अवयव अवयव आपले पण आहेत. पण भौतिक प्रकृतीने बद्ध झाल्याने आपली इंद्रिय, आपले हात पाय हे सर्व विकारयुक्त स्वरूपाचे असतात. पण भगवंतांचं मात्र तसं नसतं, दिव्य स्वरूप असतं, आध्यात्मिक स्वरूप असतं. भगवंत या भौतिक प्रकृतीने प्रभावित होत नाहीत, कारण ते या भौतिक प्रकृतीचे, माया शक्तीचे अधिपती आहेत, ते प्रकृतीचे नियंत्रक आहेत. पण आपण मात्र या प्रकृतीने बद्ध असतो, तर हा फरक आहे. आता 16वा बघू. हा, हरे कृष्ण. भूतान एक मिनिट बहिरंतश्च भूतानां अचरैचरमेव च सूक्ष्मत्वात् तदविज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्. परमसत्य सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेरही आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्याही ग्रहण शक्ती पलीकडे आहे. ते अत्यंत दूर असूनही सर्वांच्या जवळही आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता परम सत्य सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेरही आहे, सर्वत्र आहे. मग आपण का बघू शकत नाही? कारण आपली ही भौतिक स्वरूपाची जी इंद्रिय आहेत, मर्यादित क्षमता आहे, त्यामुळेच आपण हे जाणू शकत नाही. आता भगवंतांचं हे दिव्य स्वरूप आपल्या पाहण्याच्या किंवा जाणून घेण्याच्या शक्तीच्या पलीकडे आहे. अर्जुनालाही जेव्हा भगवंतांचं विश्वरूप पाहण्याची इच्छा झाली तेव्हा भगवंतांनी त्याला दिव्य नेत्र प्रदान केले होते, तेव्हाच तो त्या विश्वरूपाचं दर्शन करू शकला. तर आपलंही मन, इंद्रिय हे सर्व भौतिक प्राकृत स्वरूपाचं आहे. त्यामुळे त्याला आपण म्हणतो ना, चर्मचक्षु आहेत आपले, तर त्याने आपण भगवंतांना जाणू शकत नाही. मर्यादित क्षमतेची आपली इंद्रिय आहेत. पण जेव्हा आपण कृष्ण भावना भावित कार्यामध्ये संलग्न होतो, भक्तिमय सेवा करू लागतो, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली साधना करतो, तेव्हा क्रमशः आपली चित्तशुद्धी होत जाते. मन आणि इंद्रिय भक्तिमय सेवेमध्ये जोडून घेतल्याने शुद्ध होतात आणि जो अशा प्रकारे आता पूर्ण शुद्ध भक्त होतो तो सतत भगवंतांना आपल्या हृदयामध्ये पाहू शकतो. भगवंतांना पाहण्यासाठी आपल्या हृदयातल्या अशुद्धता दूर व्हाव्या लागतात, त्यासाठी भक्तिमय सेवा करणं हा मार्ग आहे. पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाल्याशिवाय भगवंतांना कोणी पाहू शकत नाही आपल्या हृदयामध्ये. भगवंतांना पाहण्यासाठी प्रथम आपल्याला पात्र केलं पाहिजे, त्या स्थितीपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर आपली मन इंद्रिय कृष्ण भावनेशी जोडून घेऊन शुद्ध केली पाहिजेत. तर जेव्हा भक्त सतत आपल्या हृदयामध्ये वास करणाऱ्या भगवंतांची अनुभूती घेऊ शकतो, तेव्हा त्याला प्रेमचक्षु प्राप्त झालेत असं म्हटलं जातं. त्यामुळेच तो भगवंतांना आपल्या हृदयामध्ये बघू शकतो. क्षणभरही त्यांचं विस्मरण भक्ताला होत नाही. आता इथे हे जे चित्र दाखवलंय ना, ते महाभारताच्या युद्धामधला प्रसंग आहे. अश्वत्थामाने ब्रह्मास्त्र सोडलं होतं आणि हे ब्रह्मास्त्राची विशेषता कशी आहे बघा, ते अत्यंत अचूक असतं, घातक तर असतंच ते. आणि ज्या कारणासाठी ते सोडलं गेलंय, जसं पांडवांच्या वंशाचा विनाश व्हावा, समाप्त व्हावा पांडवांचा वंश, म्हणून उत्तरेच्या गर्भावरती अश्वत्थामाने हे ब्रह्मास्त्र सोडलं होतं. तर काम ते पूर्ण करणार ही निश्चिती आहे. आता उत्तरेच्या गर्भामध्ये कोण आहे? तर परीक्षित महाराज आहेत. परीक्षित हे उत्तरा आणि अभिमन्यूचा पुत्र, म्हणजे अर्जुनाचा नातू आहे. आणि इथे आता उत्तरा कृष्णांना प्रार्थना करते की तुम्हीच माझ्या गर्भातील बाळाचं रक्षण करू शकता म्हणून. आता बाळाच्या हृदयामध्येही भगवंत स्थित आहेत आणि बाहेरूनही त्यांनी या बाळाचं रक्षण केलं उत्तरेच्या प्रार्थना ऐकून. तर हे जे बाळ होतं, परीक्षित होतं, त्याने ते बघितलं की जन्माला आल्या आल्या इथे, मग तो शोधत होता जन्माला आल्या आल्या की, म्हणजे परीक्षण करत होता की मातेच्या गर्भात असताना ज्या दिव्य पुरुषाचं मला दर्शन झालं, ज्याने माझं रक्षण केलं, तो पुरुष मला, दिव्य पुरुष कुठे दिसतो का, तो शोधत होता. म्हणूनच त्यांचं नाव परीक्षित असं ठेवलं गेलं. आता हे जे महाराज परीक्षित होते ते कुरुवंशातील अंतिम शासक होते, ज्यांनी धर्मपूर्वक शासन केलं. आणि जे श्रीमद भागवतमचे प्रमुख श्रोता होते, मृत्यूपूर्वी त्यांनी शुकदेव गोस्वामींकडून हे भागवतमचं ज्ञान प्राप्त केलेलं होतं. आता पुढचा बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अविभक्तैः च भूतेषु विभक्तमिव च स्थितं भूतभर्तृ च तज्ज्ञेयं
ग्रसिष्णु प्रभविष्णू च. परमात्मा सर्व जीवांमध्ये विभक्त झाल्यासारखा वाटला तरी तो कधीच विभक्त झालेला नसतो. तो एकमेव आहे. तो जरी सर्व जीवांचा पालन करता असला तरी तोच सर्वांचा उत्पत्ती करता तथा संहार करता असल्याचे आपण जाणले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्ण बघा परमात्मा म्हणून प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहेत. मग ते विभक्त झालेले आहेत असं म्हणायचं का? तर कृष्ण अविभक्त असूनही जणू विभाजित झाल्यासारखे वाटतात असं आपल्याला सांगितलंय. जसं आता कल्पना करा, दुपारी 12 वाजताची मध्यान्हीची वेळ आहे आणि 4 लोक एकाच स्थानावरती एका ठिकाणी भेटले एकमेकांना. आता सूर्य त्यावेळेला डोक्यावरच असतो आणि मग काय त्यांचं जे बोलायचं होतं ते झालं, चौघांचं बोलून ते आपापल्या दिशेला आता निघून गेले. आता जिथे ते गेले तिथेही त्यांना सूर्य त्यांच्या डोक्यावरच दिसणार आहे. तर जसा सूर्य अनेक लोकांना अनेक ठिकाणी दिसतो, तसंच भगवंत त्यांच्या सर्व शक्तिमत्वामुळे सर्वत्र उपस्थित असतात. तर जसं एकमेव किंवा अद्वितीय असं हे त्यांचं स्वरूप आहे. आणि जो ज्ञानी असतो, जो भक्त असतो, तो हे जाणतो की तोच परमात्मा सर्वांच्या हृदयी स्थित आहे. विभक्त झाल्यासारखा जरी वाटला तरी परमात्मा विभक्त झाल्यासारखा नसतो. आता पुढचा बघू आपण, 18वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्योतिषामपि तज्ज्योतिस्तमसः परमुच्यते ज्ञानैर्ज्ञेयै ज्ञानगम्यं हृदि सर्वस्य विष्ठितम्. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचे उगम तो आहे. तो भौतिक अंधकाराच्या अतीत आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे, तो ज्ञेय आहे आणि तोच ज्ञानाचे ध्येय सुद्धा आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्योतिषामपि तत् ज्योती तमसहा परम, म्हणजे सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचे उगम भगवंत आहेत असं म्हटलेलं आहे. आता चंद्र, सूर्य, नक्षत्र यांचाही प्रकाशाचे उगम भगवंत आहेत. तर कृष्ण हे आध्यात्मिक जगामध्ये स्थित आहेत. तरी कृष्णांच्या तेजानेच ब्रह्मज्योती आहे बघा. आध्यात्मिक जग हे प्रकाशमान असतं हे भगवंतांच्या तेजोवलयामुळे आहे. पण भौतिक जगामध्ये हे ब्रह्मज्योतीचं तेज आवृत्त असतं, आच्छादित असतं. त्यामुळे भौतिक जगामध्ये प्रकाशमान करण्यासाठी चंद्र, सूर्य, नक्षत्र यांची आवश्यकता भासते. या चंद्र सूर्याचा प्रकाशाचा उगमही भगवंत आहेत. तर 7व्या अध्यायामध्ये कृष्ण म्हणतात ना, प्रभास्मी शशी सूर्ययो. म्हणजे काय की आध्यात्मिक जग हे स्वयंप्रकाशित असतं कारण भगवंत तिथे स्वतः उपस्थित असतात. प्रकाशाचा उगम म्हणजे ज्ञानाचा उगम असा अर्थ घ्यायचा आहे. तर जिथे प्रकाश नाही तिथे अज्ञानाचा अंधकार आहे. तर जसं आता भक्ती योगाच्या साधनेने मनुष्याचं हृदय शुद्ध होतं, तिथे ज्ञानाच्या प्रकाशाचा उगम होतो. आता भौतिक जगामध्ये बघा, सकाळी आपल्याला सूर्याचा उजेड असतो आणि रात्री आपण इलेक्ट्रिसिटीच्या बल्बच्या उजेडामध्येच गोष्टी बघू शकतो. आता जर का हा प्रकाशच नसेल तर गोष्टी आपल्याला जशाच्या तशा स्वरूपात समजून येणार नाहीत. तसाच हा जो ज्ञानाचा प्रकाश असतो, जो भगवंतांच्या कृपेमुळे त्या भक्ताच्या हृदयात प्रकाशित होतो, तेव्हा त्याला या सर्व गोष्टी की आत्म्याचं नातं परमात्म्याच्या बरोबर काय आहे, भगवंत कसे श्रेष्ठ आहेत, मी त्यांचा सेवक कसा आहे, या ज्या सगळ्या गहन गोष्टी आहेत ना, हे तेव्हा त्याला समजून येतात. तोपर्यंत समजून येत नाही. त्यासाठी त्या अशुद्धता दूर व्हाव्या लागतात. तर इथे म्हणून म्हटलेलं आहे, ज्ञानाच्या प्रकाशाचा उदय होतो. म्हणजेच परमात्म्याबद्दलचं प्रेम जागृत झाल्याने, अनर्थ दूर झाल्याने कृष्ण ही कृपा भगवंतांवरती करतात. आता लक्षावधी जन्मामध्ये भौतिक प्रकृतीच्या संसर्गाच्या प्रदूषणामुळेच म्हणा, मनुष्याचे हृदय कसं विषयरूपी धुळीने आवृत्त झालेलं असतं. पण जेव्हा तो भगवंतांच्या भक्तिमय सेवेमध्ये निमग्न होतो, निरंतर नामस्मरण करतो, तर तेव्हा ही धूळ त्याची नाहीशी होऊ लागते आणि त्याला शुद्ध ज्ञानाची प्राप्ती होते. जो शुद्ध भक्त असतो त्याला आपल्या भौतिक आवश्यकतांविषयी चिंता करण्याचं मुळीच कारण नसतं. कारण जेव्हा तो आपल्या अंतःकरणातल्या अंधकाराचा नाश करतो, तेव्हा त्याची प्रेममयी भक्ती भगवंतांच्या प्रतीची जागृत होते आणि भगवंतांच्या सेवेत सर्व काही तो करतो. आणि अशा भक्ताची काळजी भगवंत घेतात. आपण 9व्या अध्यायातला जो 22वा श्लोक होतो, अनन्यश्चिंतयन्तो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. अशा भक्ताचं योगक्षेम भगवंत वाहतात.
तर भगवद्गीतेच्या उपदेशाचं हेच सार आहे की भगवद्गीतेच्या अध्ययनाच्या द्वारे मनुष्य भगवंतांना पूर्णपणे शरण जाऊन शुद्ध भक्तीमध्ये युक्त होऊ शकतो. तेव्हा भगवंत त्या भक्ताचा भार आपल्यावरती घेतात, त्या भक्ताचं दायित्व स्वीकारतात. तेव्हा तो सर्व प्रकारच्या भौतिक प्रयासातून तो भक्त पूर्णपणे मुक्त होतो. हे ज्ञानाचं ध्येय आहे. म्हणजे ज्ञानाने जाणून काय घ्यायचंय, तर हे ज्ञेय आहे. म्हणूनच ज्ञानम, ज्ञेयम आणि ज्ञानगम्यम असे शब्द आलेले आहेत बघा. ज्ञानाने प्राप्त होणारे म्हणजे ज्ञानगम्य. तर अशा या शब्दामध्ये आता हे परमात्म्याचं वर्णन आहे. पुरुषोत्तम श्री भगवान श्रीकृष्ण यांचं हे वर्णन आलेलं आहे. आता एक श्लोक आपण अजून बघू आणि मग आपण थांबूया पाहिजे तर, किंवा 20वा होतोय का बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इति क्षेत्रं तथा ज्ञानै ज्ञेयै चोक्तं समासतः मद्भक्त एतद्विज्ञाय मद्भावायोपपद्यते. याप्रमाणे क्षेत्र म्हणजेच देह, ज्ञान आणि ज्ञेय यांचे संक्षिप्त वर्णन मी तुला सांगितले. केवळ माझा भक्तच हे पूर्णपणे जाणून माझ्या स्वभावाला प्राप्त होऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आतापर्यंत आपण क्षेत्र म्हणजे शरीर, क्षेत्रज्ञ यातला फरक जाणला. त्यांचं स्वरूप जाणणं म्हणजे काय, तर ज्ञान, आणि ज्ञानाने काय जाणायचं, तर ते ज्ञेय याचंही वर्णन ऐकलं. आता ज्ञाता म्हणजे ज्ञान घेणारा, ज्ञेय म्हणजे ज्ञानाने प्राप्त करायचं ध्येय, आणि ज्ञानमार्ग यांना एकत्रितपणे विज्ञान म्हटलं गेलंय. आताच्या आधीच्या श्लोकात आपण जाणलं की कृष्णांच्या कृपेनेच कृष्णांच्या भक्तांना हे परिपूर्ण ज्ञान प्राप्त होतं. कृष्णच हृदयामध्ये तसा म्हणजे हृदय ज्ञानाने प्रकाशित करतात, त्यामुळे त्याला ते यथार्थ स्वरूप समजून येतं. मग त्याला जीव म्हणजे कोण, परमात्मा म्हणजे कोण, त्यांचा परस्पर संबंध काय आहे, त्यांचं स्वरूप जाणणं म्हणजेच हे ज्ञान आहे. आणि हे ज्ञान प्राप्त होण्यासाठी भगवंतांची कृपा लागते. आता इतर जण मात्र हे सत्य जाणण्यासाठी असमर्थ असतात. बद्ध जीव जोपर्यंत कृष्ण भावना भावित कार्यात संलग्न होत नाही तोपर्यंत हे ज्ञान प्राप्त होण्याची शक्यताच नसते. म्हणजे स्वतःला कृष्णांच्या भक्ती सेवेत जोडून घेणं ही पहिली पायरी झाली त्या दृष्टीने. आणि मग आपण या मार्गावरती प्रगती करू शकतो. जेव्हा क्रमशः आपण म्हणतो जसं जिना चढत जातो तेव्हा ती अनर्थ निवृत्तीची पायरी पार करतो, तेव्हा ते परमसत्याचं स्वरूप आपण जाणू शकतो. तर तेव्हा आपण भक्तीच्या सर्वोच्च किंवा मग प्रेमभक्तीच्या स्तरापर्यंत येऊन पोचतो. आता भक्तीच्या ज्या 9 पायऱ्या आहेत ना, म्हणजे सुरुवात आपण कुठून करतो, तर श्रद्धेपासून सुरुवात करतो. श्रद्धा आहे म्हणूनच या मार्गामध्ये आपण येतो. या मार्गात आलो आपण की आपल्याला भक्तांचा संघ प्राप्त होतो, ज्याला साधू संघ म्हटलेला आहे. मग या भक्तांच्या संघामध्ये आपण भजन क्रिया करतो. जसं आता आपण हा भगवद्गीतेचा वर्ग करतो आहे. काही जण तुमच्यापैकी भागवतमच्या वर्गाला येत असतील, एकत्रित सकाळी जप करत असतील, मंगल आरती करत असतील. या सर्व क्रिया करण्याचा परिणाम म्हणून जी 4थी पायरी आहे ना, ती म्हणजे ही अनर्थ निवृत्तीची आहे. आणि त्यानंतर अनर्थ निवृत्ती झाली की मग निष्ठा, रुची, आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती या एकाहून एक अशा श्रेष्ठ पायऱ्या आहेत. तर यामध्ये ही जी अनर्थ निवृत्ती ही जी पायरी आहे ना, ही पार करायला सगळ्यात कठीण आणि वेळ घेणारी आहे. आणि ही पार करण्यासाठीच अधिकाधिक श्रवणम, कीर्तनम, स्मरणम हे मार्ग आहेत, हे आपल्याला प्रभुपाद सांगतात. तर अनर्थ असल्यामुळेच आपल्याला श्रवण, कीर्तनम, स्मरणम मध्ये आपल्याला रस वाटत नाही, आपलं मन लागत नाही. पण मन लागत नाही म्हणून हे करणं सोडून न देता मनाला परत परत यामध्ये ओढून आणण्याचा प्रयास आपल्याला करत राहायला पाहिजे. जसं आपण म्हणतो ना, जप करताना आपलं मन लागत नाही, भरकटतं, मनामध्ये अनेक विचार येतात. पण भरकटलेल्या मनाला जप करण्याच्या क्रियेमध्ये परत ओढून आणण्याचा सराव आपल्याला सतत करावा लागतो. मन भरकटतं म्हणून जप करणं सोडून न देता मनाला आवरून जपामध्ये एकाग्र होण्याचा प्रयत्न आपल्याला करायला हवा. आता हाच मार्ग आपल्याला सांगितलाय श्रीला प्रभुपादांनी, आणि हेच आपल्याला प्रगतीच्या दिशेने घेऊनही जाणार आहे. आता ही अनर्थ निवृत्तीची पायरी ओलांडली की मग भगवंतांच्या प्रती जी निष्ठा आहे, रुची आहे, आसक्ती आहे ती वाढते आणि मग भाव तयार होतो. आणि मग
प्रेम तयार होतं. तर अशा प्रकारे भगवत भक्त एक एक पायरी चढत अंतिम स्तरापर्यंत तो उन्नत होतो. तेव्हा तो शुद्ध भक्त किंवा अनन्य भक्त म्हटला जातो. आणि या अनन्य भक्तालाच क्षेत्रज्ञ, ज्ञान आणि ज्ञेय हे यथार्थ रूपाने समजतं. असा भगवत भक्तच परम लक्ष्याची म्हणजे भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करू शकतो. तर याआधी पण आपण आतापर्यंतचे अध्याय जे बघितले त्यामध्ये 2 श्लोक असे होते ज्यामध्ये या भक्तीबद्दल आणि या भक्तीच्या परिणामाबद्दल कृष्ण बोललेले. ते एकदा आपण जरा उजळणी करूया. माताजी, मिनल माताजी पुस्तक आहे समोर तुमच्या? हो आहे. हा, मग 8व्या अध्यायातला 14वा श्लोक वाचता का? हो वाचते. एक हा. मिनिट, जरा वेळ, एकच मिनिट. हो हो. अनन्य चेतास ना? हो हो, अनन्याचे, बरोबर. हरे कृष्ण. अनन्य चेता सतते यो माय स्मरति नित्यशः तस्याहं सुलभ पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. हे पार्था, जो अनन्य भावाने विचलित न होता सतत माझे स्मरण करतो त्याला प्राप्त होण्यास मी सुलभ असतो, कारण तो निरंतर भक्तियोगात रममाण झालेला असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे इथे पण मार्ग सांगितला बघा, श्रवणम कीर्तनम स्मरणम हे केल्यानेच तुला माझी सुलभतेने प्राप्त होईल, हे भगवंत म्हणालेले आहेत आधी. आणि 11व्या अध्यायातला माताजी शेवटचा 55वा श्लोक तोही एकदा वाचा. 11व्यातला 15वा. 55वा. हा, 55वा. हरे कृष्ण. मत्कर्म कृन्मत् परमो मद्भक्त संगवर्जितः निर्वैरः सर्वभूतेषु यस्य मामेति पांडव. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो तो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे बघा, या दोन्ही श्लोकांबद्दल आपल्याला आधीही कृष्णांनी सांगितलेलं आहे की साधनेचा मार्ग आपण अवलंबला तर आपण काय स्थिती गाठू शकतो, तर भगवंतांची प्राप्ती करू शकतो. तर हेच समजून घ्यायचंय की शुद्ध भक्त हा अनन्य भक्त जो आहे तो हे ज्ञान प्राप्त करू शकतो. आणि भगवद्गीतेचा जो संदेश आहे तो यथार्थ रूपाने एखाद्या अनन्य भक्ताला किंवा शुद्ध भक्तालाच तो प्राप्त होऊ शकतो. कारण त्याच्याकडे आता ते साधनेचं बळ, त्याने आत्मसाक्षात्काराचा स्तर त्याने गाठलेला आहे. आता 20वा पण आपण बघू. नाही, 16:31 झाले का? नाही, आता आपण थांबूया इथे. आणि मग काही शिकलेल्या भागावरती काही कोणाला शंका असतील तर मग आपण त्या घेऊया. रेकॉर्डिंग थांबवते.